साकुरा चॅनलच्या जपानी भाषा मराठीमध्ये शिकूयाच्या 10व्या भागात आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मागील 3 भागामध्ये आपण काताकाना शब्दकोशामधील 30 अक्षरे शिकलो. आता आपण शिकूयात काताकाना शब्दकोशामधील पुढील 10 अक्षरे. पहिले अक्षर मा. दुसरे अक्षर मी. तिसरे अक्षर मू. चौथे अक्षर मे. पाचवे अक्षर मो. सहावे अक्षर रा. सातवे अक्षर री. आठवे अक्षर रू. नववे अक्षर रे. दहावे अक्षर रो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.